नमस्कार. ब्रेन ट्रेन एज्युकेशन आयोजित अबॅकस सर्टिफाईड टीचर ट्रेनिंग या सत्रामध्ये आपण वीक 2 मध्ये डे 6 उद्या आपण लाईव्ह क्लासच्या माध्यमातून संडेला भेटणार आहोत. पण त्याआधी आपण झिरो लेव्हलचं प्रिपरेशन करतोय ज्युनियर आणि सिनियर अशा दोघं विद्यार्थ्यांसाठी. ज्युनियर विद्यार्थ्यांसाठी आपल्याकडे सिलेबस बुक उपलब्ध आहे, तर सिनियर विद्यार्थ्यांचं कॅम्पेनिंग करता यावं, त्यांना अवेअरनेस करता यावा आणि त्यांचं ब्रेनची एक्सरसाइज आपल्याला स्कूल्समध्ये किंवा आपल्या क्लासेसमध्ये फ्री अवेअरनेस सेशन करता याव्यात आणि त्यांचा बेस स्ट्रॉंग व्हावा या उद्देशाने आपण हे सर्व प्रॅक्टिस करतोय. सो त्यातल्या त्यात एक उद्या घटस्थापना आणि एक चांगल्या दिवसाची आपण सुरुवात करतोय, तर तेव्हा जे स्वनिर्मिले ते प्राणापरी जपावे, असा आपण अहिल्याबाई होळकरांचा जेव्हा एक मंत्र आपल्याला आपल्या जीवनामध्ये खूप साऱ्या क्रिएशनसाठी किंवा क्रिएटिव्हिटीसाठी किंवा बेंच मार्किंगसाठी अशा खूप साऱ्या ब्रेन डेव्हलपमेंटच्या किंवा पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटच्या काही कन्सेप्ट्स असतात आणि त्यातल्या त्यात निसर्गाची जतन व्हावी किंवा क्रॅफ्ट्स पासून खूप सारं आपल्याला क्रिएटिव्ह काहीतरी निर्माण करता यावं, म्हणून एक छोटीशी ऍक्टिव्हिटीज आपण सर्व शिक्षक भगिनी करणार आहोत. उद्या घटस्थापना आहे आणि अशा या चांगल्या दिनी मी क्रॅफ्ट्स पासून एक विद्येचं एक एक शिक्षणाचं एक यंत्र किंवा तंत्र मी शिकू शकते, बनवू शकते आणि डेफिनेटली यात सर्वांना अभिमान वाटला पाहिजे. आपण लाखो रुपये किंवा हजारो रुपये खर्च करून खूप साऱ्या अनवॉन्टेड वस्तू परचेस करतो. गरज असेल तर केलंच पाहिजे. पण त्यातल्या त्यात निसर्गाची जतन झाली पाहिजे आणि स्क्रॅप फ्रॉम बेस्ट क्रिएशन करता आला पाहिजे. ही थीम घेऊन आपण उद्या सर्वजण टीचर भगिनी किंवा विद्यार्थी सर्वजण अबॅकस टूल अशा पद्धतीने बनवतील, अशी मी विनंती करतो. कंपल्सरी नाही, मात्र विनंती ही सर्वांसाठी आहे. कोरोना काळामध्ये हजारो विद्यार्थी अशाच पद्धतीच्या अबॅकस टूलवर ब्रेन ट्रेन एज्युकेशन बरोबर शिकत होते आणि खूप सारं लर्निंगचं एन्जॉय करत होते. सो प्लीज आपण ही मोहीम अशीच पुढे जाऊया. अशाच पद्धतीने आपण स्वनिर्मिलेले किंवा स्वतः बनवलेले अबॅकस टूल बरोबर एक सेल्फी ठेवून, मी अबॅकस शिकते किंवा मी लवकर क्लास सुरू करते याचा मेसेज समाजापर्यंत जाऊ देऊया आणि आता आपण प्रॅक्टिसला सुरुवात करू. सो 1 to 10 थोडंसं फास्ट आपल्याला 10 कॅल्क्युलेशन करायचे आहेत म्हणून सर्वांना विनंती लवकर 1 to 10 अंक लिहा. रेडी फॉर द कॅल्क्युलेशन. ज्युनियर आणि सिनियर दोन्ही प्रकारचे असतील. स्पीड निश्चितच. काल सर्वांनी पुन्हा परत विनंती करतो, तुम्ही YouTubeवर व्हिडिओ बघितल्यानंतर खाली कमेंट सेक्शन असतो. त्या कमेंट सेक्शनमध्ये कमेंट्स करा तुमचे आन्सर्स. WhatsApp ग्रुपमध्ये तुम्ही करतायत ते चालेल, पण कमेंट्स बॉक्समध्ये YouTubeच्या करा आणि तुम्हाला व्हॉट यू फील किंवा तुम्हाला काही सजेशन करायचे असतील, माझ्या माझ्या शिकवण्याच्या स्टाईलमध्ये जर काही परिवर्तन हवं असेल, तर जरूर सजेशन करा. म्हणजे मलाही त्यात मला चेंजेस करता येतील, अशी या माध्यमातून मी विनंती करतो. सो रेडी फॉर द कॅल्क्युलेशन. सेट द झिरो. बोथ हँड. जे आधी बोलतो ते लेफ्ट हँडवर, जे शेवटी बोलतो ते राईट हँडवर. सो रेडी फॉर द कॅल्क्युलेशन. मला वाटतं मिक्स घेऊया आपण. आपण सर्वजण सिनियर आहात. ओके. 24 मायनस 22. 24 केला होता. मायनस 22 केला. प्लस 95. मायनस 67. प्लस 68. मायनस 88. अँड आन्सर इज राईट करा. फर्स्ट नंबरचं. वंडरफुल. सेट द झिरो. सेकंड नंबरचं कॅल्क्युलेशन. 29 मायनस 7 प्लस 11 अगेन प्लस 11 मायनस 33 प्लस 5. आन्सर इज राईट करा 2 नंबरचं. वाव, वंडरफुल. आन्सर इज तुम्ही राईट केलंय. नाऊ सेट द झिरो फॉर द थर्ड कॅल्क्युलेशन. रेडी फॉर द कॅल्क्युलेशन. 33 प्लस 51 मायनस 54 प्लस 15 15 प्लस 52 मायनस 77 अँड आन्सर इज राईट करा थर्ड नंबरचं. सो वंडरफुल. नेक्स्ट कॅल्क्युलेशन इज फोर्थ नंबर. सेट द झिरो. 44 मायनस 4 प्लस 51
-21 +28 -92 and answer is 4 नंबरचा आन्सर राईट करा. सो वंडरफुल. सेट द 0 फॉर द 5th नंबरचं कॅल्क्युलेशन. चांगला स्पीड आणि छान एन्जॉय करतायत तुम्ही. नाव 5th नंबरचं कॅल्क्युलेशन. 55 +24 -77 +87 -68 and answer is right करा. So wow, wonderful. Set the 0. 5th नंबरचा आन्सर लिहिलाय. आता 6 नंबर साठी आपण रेडी फॉर द कॅल्क्युलेशन. 36 -11 -15 -1515 +33 -42 +65 and answer is right करा 6 नंबरचा. वंडरफुल. सेट द 0. 77 -25 +47 -88 +7 +60 +10. 7 नंबरचा आन्सर राईट करा. वंडरफुल. सेट द 0. Set the 0 for 8 नंबरचं कॅल्क्युलेशन. प्लीज set the 0. 52 +25 -21 -51 +32 -21 and answer is 8 नंबरचा आन्सर राईट करा. and now the ready for the calculation 9 number calculation. Please. 99 -26 -22 +37 and answer is 9 नंबरचा आन्सर राईट करा. वाव. लास्ट कॅल्क्युलेशन थोडासा फास्ट असेल, थोडासा क्विकली, थोडासा फास्ट, क्विकली अँड इझिली असेल, पण थोडासा क्विकली असेल. प्लीज रेडी फॉर द कॅल्क्युलेशन. प्लीज फास्ट. कॉन्सन्ट्रेट ऑन युअर बोथ हँड. 2 again +2 -3 +1 again +1 +5 -6 +2 -3 +1 +5 -6 +1 +2 +20 and राईट करा आन्सर. वाव, मजा आ गया. सो वंडरफुल. जर तुम्ही सर्व या प्रोसेस मध्ये एन्जॉय केला असेल तर निश्चितच मी सर्वांना विनंती करतो की कमेंट्स बॉक्स मध्ये युट्यूबच्या तुमचे अनुभव आणि तुमचे आन्सर्स कमेंट्स मध्ये टाका. त्याच पद्धतीने आपल्याला अबॅकस टूल क्रॅप्स पासून बनवायचं आहे. याच्या नंतर जी काही लिंक पाठवली असेल ग्रुपमध्ये, त्या अबॅकस टूल साठी जे काही घरात मटेरियल असेल, पुन्हा परत विनंती करतो, कुठलीही गोष्ट परचेस करायची गरज नाही. जे माझ्याकडे उपलब्ध आहे त्यात मला क्रिएटिव्ह करायचंय. आईस्क्रीमचा बॉक्स असेल किंवा राख्यांचा पुठ्ठा असेल, नोटबुकचे पेजेस असतील किंवा आपल्या घरात अनवॉन्टेड मनी असतील. फक्त कृपा करून काही माझ्या ताईंना विनंती करतो की सोन्याचे मनी वापरू नका, ते जपा. ओके. सो नो प्रॉब्लेम. एक जस्ट विनोदात सांगितलं. सो पुन्हा भेटू आपण उद्या लाईव्ह क्लासेसमध्ये. त्याच पद्धतीने आज 10 किंवा 20 सम कॅल्क्युलेशन साठी दिलेले असतील, ते पण सोडवण्याचा प्रयत्न करा. उद्यापासून आपण लेव्हल 1 ला सुरुवात करणार आहोत. तुम्हाला कोणालाही किट उपलब्ध नाहीये, काही काळजी करू नका. तो माझा पार्ट आहे. फक्त आपण जे चाललंय, जे लर्निंग सुरू आहे त्याच्यावर फोकस करा. बाकी सर्व माझ्याकडनं वेळोवेळी तुम्हाला कम्युनिकेट होत राहील. सो बाय बाय. पुन्हा भेटू उद्याच्या प्रॅक्टिस लाईव्ह क्लासमध्ये. बाय बाय.